मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेला मोठं खिंडार पडलं. शिवसेनेतील गळती थांबता थांबत नाहीये. पक्ष वाचवण्याचं मोठं आव्हान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या समोर आहे. शिंदे गटाला शह देण्यासाठी उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे प्रचंड मेहनत करत आहेत, सभा घेत आहेत, दौरे करत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता उद्धव ठाकरे यांचे धाकटे चिरंजीव तेजस ठाकरेही राजकारणात सक्रिय होऊ शकतात अशी जोरदार चर्चा आहे. आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तेजस ठाकरे यांच्या राजकारणातल्या प्रवेशाच्या संकेतावर लोकशाहीचा विशेष रिपोर्ट. शिंदेना रोखण्याकरता शिवसेनेचं तेजस अस्त्र. शिवसेनेसह उद्धव आणि आदित्य ठाकरेंचं बळ वाढणार. संकट मोचनासाठी तेजस मैदानात उतरणार. तेजस ठाकरे नुकतेच कोल्हापूरच्या एका सार्वजनिक कार्यक्रमात दिसले. त्यानंतर त्यांनी कार्ल्याला एकवीरा देवीचं दर्शन घेतलं. यामुळे तेजस ठाकरे यांची राजकारणात एंट्री होऊ शकते आणि राज ठाकरे आदित्य ठाकरे यांच्यासारख्या नेतृत्वातून तयार झालेल्या युवा सेनेचं ते नेतृत्व करू शकतात अशी जोरदार चर्चा होतीये. बाळासाहेब ठाकरेंनंतर शिवसेनेची सूत्र त्यांचे पुत्र उद्धव ठाकरेंकडे आली. पुढे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आदित्य ठाकरे वरळी मतदारसंघातून आमदार झाले. पण बंडखोरीमुळे शिवसेनेची सध्या अस्तित्व टिकवण्यासाठी धडपड सुरू आहे. तेजस ठाकरे हे ठाकरे कुटुंबातल्या चौथ्या पिढीतले. बाळासाहेबांप्रमाणेच तेजस ठाकरे यांना प्राण्याची आवड आहे. ते पक्षाच्या व्यासपीठावर क्वचितच दिसतात. मात्र शिवसेनेची सध्याची परिस्थिती पाहता राजकारणात येण्याची हीच ती वेळ योग्य वेळ आहे का यावर ठाकरे कुटुंबात गंभीर चर्चा होतीये. बाळासाहेब ठाकरेंनीच एका भाषणात तेजस आपल्यासारखाच असल्याचं म्हटलं होतं. आदित्य मवाळ आणि शांत आहे तर तेजस आक्रमक, म्हणूनच शिवसेनेसाठी हुकमी एका ठरू शकेल. हिरण्यकश नदीत माशाची नवीन प्रजाती शोधून काढलीय. त्याला हिरण्यकेशी असं नाव दिलंय. गोड्या पाण्यातला दुर्मिळ खेकडा आणि त्याचबरोबर पाल आणि साप यांचीही नवीन प्रजाती शोधलेल्या आहेत. पश्चिम घाटात बेडकांची अंडी खाणाऱ्या मांजऱ्या सापाच्या नवीन प्रजातीचा शोध लावलाय. शिवसेनेचा राजकीय सामना वाचवण्यासाठी कॅप्टन उद्धव ठाकरे यांनी तेजोमय विवियन रिचर्डच्या हाती बॅट दिली तर शिवसेनेला पुन्हा उभारी मिळेल अशी चर्चा आहे. कारण सध्याची परिस्थिती पाहता शिवसेनेला नव्या तेजाची गरज आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकशाही, मुंबई. तेजस ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शक्तीप्रदर्शन आणि तेजस ठाकरे यांच्याकडे नव्या जबाबदाऱ्या येऊ शकतात का याची आता चर्चा सुरू झाली आहे. मातोश्रीबाहेर जोरदार बॅनरबाजी देखील झालेली आहे. अर्थात आदित्य ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रात करिश्मा केल्यानंतर आता मुंबईत तेजस आणि आदित्य यांच्या जोडीनं पुन्हा शिवसेना